सारख्या सूचना ना आणि सूचना नको आणि सून या शब्दाचा सूचना नको म्हणजे सून. नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते चिंगारीवर. आणि सध्या आपल्यासोबत आपल्या सगळ्यांची लाडकी जोडी आहे. आणि सध्या छोट्या पडद्यावरती या दोघींचं कोल्ड वॉर सुरू असल्याचं आपण बघू शकतो जवळपास. तर कशा आहात दोघी जणी सगळ्यात आधी हे सांग. मस्त चिंगारीसारखे होता. येस. बरं, तर आम्ही असं ऐकलं की सुकन्याताईच्या सेटवर असं तिथे खाण्यापिण्याची चंगळ असते, तर काय काय खाऊ घातलंय आतापर्यंत? ही अगदी सत्य घटना आहे, ही सत्य अगदी सत्य गोष्ट आहे ही जी तू बोलली असती. नाश्त्यापासून संध्या म्हणजे सकाळच्या नाश्त्यापासून संध्याकाळच्या नाश्त्यापर्यंतची सगळी सोय आमच्याकडे आहे. आमच्याकडे रोज वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, घरनं वेगवेगळे आणले जातात. मध्ये मध्ये खायला मेथी स्टिक्स, सोया स्टिक्स, बाकरवडी, कॉर्नफ्लेक्स, चिवडा, चणे दाणे असे वेगवेगळे आयटम्स असतात. माझं डाएट कसं पाळलं जाऊ नये ह्याचा पुरेपूर ऑब्झर्वेशन ही करत असते. त्यामुळे आज तिने मला 3 आयटम विचारलेच नाहीत, कारण मी नाही म्हणेन ना म्हणून. विचारा विचार त्यांना विचारा. मला काय वाटतं मी एकटीच नाही, पण आमच्या सेटवरतीच सगळे खवय्ये आहे, त्यामुळे सगळं आणलं जातं. म्हणजे भले अगदी तिने सलाड एवढं काल सलाड आणलं होतं तिने, त्यामुळे आम्ही ते सलाडवर आम्ही तेही खाल्लं अगदी आवडीने खाल्लं. त्यामुळे सगळे खवय्ये आहेत आणि सगळे काही ना काहीतरी आणत असतात. म्हणजे अगदी कयानीचा पेरू केकपासून म्हणू नकोस ते अगदी किमा काही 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 म्हणजे आमच्याकडे सगळं. पण आम्ही डाएट पाळतो, खाऊन डाएट पाळतो आपण. काम करतो एवढं तर खायला तर पाहिजे ना. माझं म्हणणं सगळे जे नवरस आहेत ते नवरस पोटात गेले पाहिजेत ना आपल्या. आणि माझी तब्येत पाहता तुम्हाला कळतच असेल. आमच्याकडे खूप जेवण असतं. बरं, तुम्ही उत्तम अभिनेत्री आहातच, पण मला असं विचारायचं की हे कॅरेक्टर करताना कुठल्या गोष्टीची ऍक्टिंग नाही करावी लागली की हे माझ्यामध्ये इनबिल्टच होतं? नाही करायला लागवपणा नाही करत आगाऊपणा. हा म्हणजे दोघींना एकमेकींशी भांडायचा खूप. हा, खूप अभिनय करावा लागतो आम्हाला. दोघींचं असं की भांडण होत नाही किंवा काही होत नाही, असं काही काहीतरी खटका उडतोय वगैरे असं काही असं काही नाही. सुखासुखी आई हो असं काही नाही खरं तर. त्यामुळे आम्हाला तिकडे जाऊन भांडायचाच वेगळा, एक अभिनय करायचा शक्ती आणावी लागते. जसा TTMM चा फुल फॉर्म असतो तुझं तू माझं मी, तसं काय वाटतं तुला सासू या शब्दाचा काय फुल फॉर्म असू शकतो? सारख्या सूचना ना. आणि सूचना नको. आणि सून या शब्दाचा काय? सूचना नको म्हणजे सून. सारख्या सूचना आणि सूचना नको. किती कमाल आहात तुम्ही, सगळं ठरवून आलाय. म्हणजे काय इनबिल्टच आहे ते. तर जर समजा या सासूबाईंना तुला सरप्राईज डेटवर न्यायचंय तर कुठे नेशील? मी त्यांना रस्त्यावरची चाट आणि पाणीपुरी खायला घेऊन जाईन. आणि खुश झाल्यात. आणि तुम्ही? मी तिला माझ्या घरी नेईन आणि छान गरम गरम पुरणपोळी खायला घालेन. येस. किंवा कडबू खायला घालेन. येस. मस्तपैकी. आणि तिला अशी मस्तपैकी स्ट्रॉंग कॉफी बनवून देईन. बरं, आता भविष्यात कधीतरी तुम्ही दोघी जणी खऱ्या आयुष्यामध्ये सासू व्हालच. माझ्या नशिबाने मी सासू झाले तरी माझ्याकडे जावई काही येणार नाहीये, मला मुलगी आहे, त्यामुळे ते जे काय ते बघून घेतील. आपण हायपोथेटिकल बोलू, जर झालीस तर मी तर अजून सून व्हायची, मला सासू कुठे करते थांब जरा. हा मी तर हिने लग्न केल्यावर मी सासू होणारच आहे, कारण मलाच बघायचं तुझ्याकडे. एक्झॅक्टली. पण आता ही मला सासू करते. नाही नाही थांब जरा म्हणून. सून तरी सुद्धा समजा तुम्ही सासूबाई झालातच तर तुमच्या सुनेला किंवा जावायला छळायला तुम्ही काय ट्रिक कराल? नाही, मुळात मी छळणार भेणार नाही, पण मी त्याला प्रेमाने छळेन. मी त्याला खूप प्रेम देईन, त्याला खूप खायला घालेन आणि असं मी त्याला छळेन. बाकी मी नाही काही छळणार, मला नाही वाटत. किंवा कदाचित असं असू शकेल की मला जास्त ना तरुण मुलांबरोबर राहायला आवडतं, मला नवीन नवीन शिकायला आवडतं, किंवा त्यांच्या काही टर्म्स आहेत त्या मला खूप आवडतात. तर ते विचारून एक वेळ मी ठरवू शकेन. किंवा मी त्याच्या बरोबरीनं त्याच्या पार्ट्यांना वगैरे जाईनसुद्धा, त्याला कदाचित आवड नाही असा छळवाद मी मांडू शकते. स्वानंदी कशी असेल सासू म्हणून पुढच्या काही वर्षांनी?
छळण्यासाठी काय प्रयत्न करशील असं म्हणालीस ना. हो हो, मला प्रयत्न करावे लागणारच नाहीत, ऑटोमॅटिकली छळली जाणार व्यक्ती. प्रयत्न काहीच करायचे नाही, आपण आपलं लाईफ जगत राहायचं चिल मध्ये. आता तुम्ही ज्या सासू सुना आहात ते अगदी मॉडर्न काळातल्या आहात, म्हणजे आत्ताच्या काळातल्या. पण समजा आपल्या हमारे जमाने में अशावाल्या सिरियलमधल्या जर तुम्ही सासू सुना असतात तर तू कसा गेटअप केला असता सुनेचा त्या काळातल्या? साडी असती, डोक्यावरनं पदर है ना, त्याच्यानंतर बांगड्या, जरा मोठी टिकली, आंबाडा. आणि सासूबाईंना कशी हाक मारली असती? म्हणजे आधी मी सासूबाईंनी हाक मारली, हाकच मारली नसती अशीच, फक्त त्याच हाका मारणार मी. हा मी हाक मारणार ना. हो, तोंडच नाही उघडणार सासू समोर. आणि तुम्ही त्या काळातल्या सासूबाई असतात, टिपिकल नऊवारी साडी नेसली असते, खोपा घातला असता, माझी लाडकी नथ घातली असती, आणि मी जो काही माज केला असं ना मग तेव्हा करेक्ट, आणि खूप दागिने, खूप दागिने असे घालून मी फिरले असते, जे मला दागिने खूप आवडत नाही पण ते घालून फिरले असते, आणि सतत ऑर्डरी सोडले असते सुनबाईंना. आणि आता खाली नोकर चाकर असतेच ना तेव्हा, मग काय सुनबाई, आणि नोकर चाकरांची गरज काय, सुनबाईच आहे ना. तुमचे टोमणे बघितलेत एकमेकींना मी, यमक जुळवून टोमणे मारता तुम्ही एकमेकींना, तर एखाद दुसरा टोमणा होईल का? सासूबाई तुम्हाला काहीच कळत नाही, हा पण टोमणाच झाला. तुला किती कळतंय ते, म्हैसच होती म्हैस, मारकी म्हैस, याला टोमणा म्हणतात. बरं ठीक आहे, तर टोमण्यामधला उखाणा बघून म्हणू. वाईट आहे अजूकन्याची उखाणा नाही. छान सुंदर गोंडस तू नवी मला, हट्ट लेकाकडे मी केला. छान सुंदर गोंडस तू नवी मला, हट्ट लेकाकडे मी केला. पण काय सांगू तुम्हाला माझी व्यथा, हे ध्यान पडलं पदरी माझ्या, ही माझी व्यथा. क्या बात है, वा. याच्यावर काही प्रत्युत्तर द्यायचंय का? देते प्रत्युत्तर. इच्छा होती मनोमनी, इच्छा होती मनोमनी, स्ट्रॉबेरी सारखी आंबट गोड सासू मला हवी. इच्छा होती मनोमनी, स्ट्रॉबेरी सारखी आंबट गोड सासू मला हवी, पण माझ्या नशिबी सासू आली ही अशी, एक नंबरची खाष्ट आणि नौटंकी. तुमचे एक्सप्रेशन कसले कमाल आहेत माहिती आहेत का? तुम्ही असं करू ना, रे जे दोघींचं चालू आहे ना, फार कमाल आहे. थँक्यू सो मच, वेळात वेळ काढून तुम्ही इतका मस्त इंटरव्ह्यू दिला त्याबद्दल, आणि तुमच्या दोघींचं बॉन्डिंग खरंच खूप छान आहे. डाउनलोड करा चिंगारी ॲप. Terms and conditions apply. For detailed terms and conditions, visit website www.chingari.io.